नमस्कार बहिणींनो, लाडके बहीण योजना. तर लाडके बहीण योजनेचे एकूण 3 हप्ते झालेले आहेत, पहिला, दुसरा, तिसरा. तर अजूनपर्यंत काही बहिणींना 3 हप्त्याचे पैसे नाही आलेले आहेत. कोणाकोणाला पहिला, दुसरा हप्ता आलेला आहे, तिसरा नाही आलेला आहे. आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत 1 रुपये नाही मिळाले असतील लाडके बहीण योजनेचे, तर यावर तुमचा उपाय काय आहे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. तुम्ही ही क्लिप पाहू शकता. बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास 1.5 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं KYC झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं KYC करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईन मध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींना काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत त्याचं काम आम्ही करणार आहोत. तुम्हाला सांगतो बहिणींनो, हा निर्णय घेतला ना सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय, पैसे देता येणार नाही, तुम्ही देणार नाही, हे पोचणार नाही, हे खोटं आहे, ही लाच आहे. पण आज 1.90 कोटी बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये पोचणार 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 1.5 हजार रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. तर बहिणींनो, देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला सांगून दिलेले आहे की तुमचे पैसे कधी येणार आणि येणार की नाही. तर ही व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब